आजच्या तासिकेला आपण समाज भाषा विज्ञान यातील प्रकरण क्रमांक 3 भाषा साहित्य परस्पर संबंध या प्रकरणाच्या मुद्द्यांकडे वळणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला भाषा आणि संस्कृती यांचा परस्पर संबंध, भाषेचे सांस्कृतिक सापेक्षत्व स्वरूप आणि चर्चा, भाषा सांस्कृतिक व्यवस्था, सांस्कृतिक परंपरा आणि भाषेचा सामाजिक स्तर, धर्म, जात, लिंग, भाषा, संस्कृती, व्यवसाय, वय, भाषेचा लिंगसापेक्ष विचार, स्त्रियांचा आणि पुरुषांचा या घटकांचा अभ्यास करायचा आहे. तर मित्रांनो, प्रास्ताविकेमध्ये असं म्हटलेलं आहे की भाषेमध्ये अनेक घटक असतात, पण ते व्यक्तीच्या बोलण्यातून, व्यक्तीच्या वाचनातून, व्यक्तीच्या विविध घटकातून ते समोर येत असतात. कारण की भाषा भेदाचा विचार करत असताना त्याच्या संस्कृतीच्या, त्याच्या समाजाचा, त्याच्या विविध घटकांचाही विचार केला जातो. आणि हे संस्कृतीचा विचार करत असताना त्याच्यामध्ये अनेक घटकांचं म्हणजे धर्म, जात, लिंग, वय, व्यवसाय अशाही घटकांचा त्याच्यामध्ये भाषेच्या सापेक्षत्वामध्ये विचार केलेला आहे. परंतु भाषेच्या सांस्कृतिक सापेक्ष आणि संस्कृती विशिष्टावर अनेक चर्चा करणारे काय आहेत तर घटक आहेत. त्यातील आज आपण पहिला घटक अभ्यासणार आहोत, तो म्हणजे भाषा आणि संस्कृती परस्पर संबंध. लक्षात घ्या, जेव्हा मानवाने आपल्या परस्पर संवादासाठी निर्माण केलेली जी भाषा होती त्याच्याकडे कल्पना होत्या, परंतु या कल्पना, भावना, विचार करत असताना त्याला त्या शब्द जे विचार करायला लावणारे जे शब्द आहेत त्यातून संस्कृती आकाराला आहे. शब्द हे काय करतात तर विचारांचे कपडे घालतात, असं कोण म्हणतं? लॉर्ड चेम्सफोर्ड असा म्हणतो. कारण की एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडून, एका समाजाकडून दुसऱ्या पिढीकडे आपण जेव्हा संक्रमित होतो तेव्हा त्याच्यामध्ये संस्कृतीचा वाहक आणि भाषा यांचं कार्य काय आहे तर समाविष्ट झालेलं आहे. भाषा वैज्ञानिक संस्कृतीची व्याख्या जी आहे ती वॉर्ड गुम्पियन यांनी असं केलेली आहे की संस्कृती म्हणजे माणूस समाजाकडून जे ज्ञान मिळवतो, शिकतो ते ज्ञान म्हणजे भाषा, साहित्य, संस्कृती, असं एक प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर सरांचं व्याख्यान आहे. म्हणजे संस्कृतीतून, साहित्यातून, भाषेतून तुम्हाला काय मिळत असतं? ज्ञान मिळत असतं. ज्ञानातून तुम्ही ते ज्ञान एकत्रित करून तुम्ही अभ्यास करत असता, ज्ञानाचा एकांतांचा सिद्धांत मांडत असता. म्हणजे ज्ञान केवळ माहिती नव्हतं, म्हणजे आपल्या डोक्यात किती बसतं, पेपरला आपण किती लिहितो ह्याचं ज्ञान असलं पाहिजे आपल्याला. कारण की वस्तू, व्यक्ती, त्याच्या वास्तव्याचा, चित्रांचा विचार, ज्या धारणा आहेत त्यांच्या समजुतीचा, रीतिरिवाजांचा, अशा व्यक्तीला समाजाकडून जे ज्ञान मिळतं त्याला संस्कृती म्हणतात. आज जे आपण कपडे घालतो, जी खातो पितो, सण उत्सव साजरे करतात, ती म्हणजे एक प्रकारची संस्कृती आहे. म्हणजे उदाहरणार्थ बघा, एखाद्या महिलेचं कुंकू फसले, बांगडी फुटली, असं जर उदाहरण दिलं तर पानिपतच्या बाक्राजीमध्ये अनेक उदाहरणं अशी येऊन गेली. पानपतावर 1.25 लाख बांगडी फुटली. ह्याचं उदाहरणाचं वाक्यप्रचार काय होतं? म्हणजे एखाद्या बाईचं जर विधवेपण आलं तर तिचा संस्कृतीचा हस्तक्षेप होतो ना. त्याच्यामध्ये भाषा, संस्कृतीचा विचार केला जातो. आणि त्याचं हळदी कुंकू, जोडवी, मंगळसूत्र
अशा वस्तुवाचक शब्दांची संस्कृती काय तर आज महाराष्ट्राच्या अनेक कानाकोपऱ्यांमध्ये दडलेली आहे. म्हणून भाषा आणि संस्कृती ही शरीरातील त्वचेसारखी काय तर मानली गेलेली आहे. तिला एक प्रकारचं रूप प्राप्त झालेलं आहे आणि एकमेकांपासून तिला काय तर बाजूला काढता येत नाही.